अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। आमचा आरटीओ रिक्षावाले पण सगळे सीटरवाले आता सगळे व्यवस्थित रागेत उभे करून त्यांना आणि मस्तपैकी त्यांना त्या दिवशी उद्घाटन करून टाकायचं। मी आरटीओच्या प्रमुखाला बोलून उद्घाटनाला तुम्ही आपला ठरवा, फक्त भांडाभांडी नको। सर तुमच्याकडे मागणी आहे स्ट्रीट लाईट। हा सर, नाही स्ट्रीट लाईट आहेच, पण जसं कणकवलीचं रेल्वे स्टेशन बनवला त्याच्यापेक्षा भव्य दिवाणी चांगलं आम्हाला वैभववाडीचं स्टँड त्या पैशात हे का सोडलं मला कळलं। काय मला विनंती करू नाही, पर्यटनाच्या अंतर्गत डीपीसीचे सगळे पर्यटनचे पैसे आम्हाला तालुक्यात पर्यटन म्हणून 1 रुपयाचं पण कुणाला काम नको, चालेल ना सगळ्यांना? किती एस्टिमेट किती असेल? 4 धबधबा आहे, 12 महिने पर्यटन इथे जातात, बाकीच्या कुठल्याच पर्यटन स्थळाला आम्हाला पैसे देऊ नका, सगळे पैसे रेल्वे स्टेशन वरती घाला, चालेल ना सगळ्यांना? हे सर तुमच्या हातात आहे, डीपीसीचा निधी कमी म्हणून या विकास होत नाही, रेल्वे सुधारणा होत नाही, त्यासाठी खासदारांनी, रायगडच्या खासदारांनी सूचना दिली आहे पण मिळेल त्याचा सुशोभीकरणाचा प्रस्ताव देतो। आताच्या याच्यात अभी आप आपके हाथ में जो चीज है, बाकी दिल्ली के लेवल पे जो चीज है आपको ऊपर से कम्युनिकेशन हुआ तो आपको फास्ट करना पड़ेगा। 4 दिन का काम 2 दिन में आप करोगे तो जाके अपने को रिजल्ट मिलेगा। मेन तो क्या है, इस स्टेशन का इम्पोर्टेंस अपने को बढ़ाना है। इथे पण तिकीट विकीटचे फॅसिलिटी इथे वाढले पाहिजे, सगळं काय कंट्रोल ते 4-5 तालुके एकत्र, जिल्हे एकत्र म्हणून करता येईल, इथला महत्व वाढवायचं आहे। निवारा शेडवर वेटिंग रूमचा पण प्रस्ताव पाठवायचा, वेटिंग रूम और वो शेड साथ का आपको प्रपोजल ऊपर भेजना पड़ेगा, दोनों और वॉशरूम। सातत्याने वैभववाडीच्या आमच्या रेल्वे स्टेशन बद्दल मला आणि माझ्या सहकारी लोकप्रतिनिधींना तक्रार येत होत्या। जे प्रवास करणारे जे प्रवासी आहेत, प्रवासी संघटना आहेत, इकडचे रिक्षा चालक आणि वाहन चालक, या सगळ्याच्या काही महत्त्वाच्या मागण्या होत्या आणि इकडच्या जे संबंधित रेल्वेचे अधिकारी असो किंवा संबंधित अधिकारी असो, त्यांना असं वाटलं की या रेल्वे स्टेशनचा कोण वालीत नाही, पण आता सन्मान्य खासदार राणेसाहेब इकडचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी आवर्जून या सगळ्या गोष्टीची दखल घेण्याच्या दृष्टिकोनातून आज ही बैठक मला घ्यायला लावली। आता केंद्राचं अधिवेशन सुरू आहे, हे जे काही मागण्या आज लोकांच्या माझ्याकडे आलेल्या आहेत, त्याचबरोबर अधिकाऱ्यांकडून आम्ही काही तातडीचे जे बदल मागितलेले आहेत, या सगळ्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही पावलं उचलणार आहोत। आत्तापेक्षा वेगळी परिस्थिती रेल्वे स्टेशनची तुम्हाला निश्चित पद्धतीने येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल। तात्काळ बदल कोणकोणते असतील? आता इथे रिंग रोडचा एक जो विषय आहे, त्याची अगर गरज नसेल तर त्याला काढण्याची सूचना आम्ही लोकांनी दिलेली आहे। स्कायवॉकचा विषय आहे, ज्याच्यामुळे लोकांना ट्रॅकवर कधी कधी चालण्याचा तो फार धोकादायक विषय आहे। त्याचबरोबर वेटिंग रूम आहे, शेडचा विषय आहे, पाण्याचा विषय आहे, हे जे काही बेसिक विषय, प्लस रस्ता मी त्यांना विचारले आहे की जो इकडचा रेल्वे अंतर्गतला जो अप्रोच रोड आहे त्याच्यावर त्याला आम्हाला लवकरात लवकर काम करण्यासाठी परवानगी त्यांनी द्यावी, त्याच्यावर ते काम करतील। म्हणजे तातडीने सोडवण्याचे काही विषयाचे लिस्ट आम्ही बनवलेली आहे, त्याप्रमाणे आम्ही बदल करण्याची सुरुवात करणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।